आणि अंगणवाड्या जर अर्धवट राहिल्या तर आपण आपल्याला त्या लेकरांपर्यंत त्या स्तनदा मातांपर्यंत आपल्याला पोचता येत नाही. 3% निधी आपण महिला व बाल कल्याण विभागाला प्रत्येक DPDC मधनं देणार. माझा तर जे बोदाडचा प्रश्न असला ती बोदाड सोबत माझ्या मतदारसंघात इतर जे अंगणवाड्या इमारती अर्धवट आहे अशा सर्व अंगणवाडी इमारतीला सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन मंत्री महोदय निधी देणार आहेत. आणि माझा दुसरा प्रश्न आहे हे जे इमारत पूर्ण होण्यास उशीर झाला त्यामुळे आदिवासी पुढ्यातील लहान लहान मुलांवर जो अन्याय झाला जे इमारत अर्धवट सीट होण्यासाठी जे अधिकारी असेल कर्मचारी असेल जे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार आहेत. हे दोन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. मंत्री महोदय. सन्मान्य सदस्यांनी जे प्रश्न विचारले ते बरोबर आहे. त्या ठिकाणी बांधकाम अंगणवाडीचं नक्कीच रखडल्या गेलेलं होतं. पण दुसरा प्रश्न जो आपला आहे की ते त्या मुलांची व्यवस्था त्या ठिकाणी तिथे जी शाळा आहे तिथे एक खोली देण्यात आली होती आणि तिथे त्यांची व्यवस्था आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी आपण अंगणवाडीला अंगणवाडीमध्ये जी जी व्यवस्था करत असतो त्या सगळ्या करण्यात आल्या. अध्यक्ष महोदय या ठिकाणी असे जे विषय आहेत आणि सर्व सन्मान्य सदस्यांनी हे काळजीपूर्वक ऐकावे अशी विनंती आहे. कारण अंगणवाडी हा असा भाग आहे की जो या समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. अंगणवाडीमध्ये जी व्यवस्था होते तिथं जी लेकरं जातात त्यांची व्यवस्था करणं हे शासनाची जबाबदारी आहे. आणि अंगणवाड्या जर अर्धवट राहिल्या तर आपण आपल्याला त्या लेकरांपर्यंत त्या स्तनदा मातांपर्यंत आपल्याला पोचता येत नाही. आणि म्हणून आत्ताच परवाच्या बजेटमध्ये आणि त्याच्या आधीच्या बजेटमध्ये देखील सन्मान्य अर्थमंत्र्यांनी सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी अजितदादांनी त्याची घोषणा केलेली आहे की 3% निधी आपण महिला व बाल कल्याण विभागाला प्रत्येक DPDC मधनं देणार. आता ही जी अंगणवाडीबद्दल आपण जे बोललात तर त्यावेळेसचा जो DSRचा जो रेट होता तो कमी होता आणि म्हणून मग ते अर्धवट राहिलं. असं नाही आहे की निधी दिलेलाच नाही, निधी दिलेला होता पण तिथं अतिक्रमण होतं म्हणून ते त्या ठिकाणी बांधकाम झालं नाही. आणि त्याच्यानंतर 2 वर्षपर्यंत ते पर्टिक्युलर अंगणवाडी बोदड गावातली त्या ठिकाणी ती होऊ शकली नाही. पण आत्ता ती जी अडचण आहे ती अडचण आपण DPDC च्या त्या फंडातून आपण ते पैसे वापरून त्या ठिकाणी ती अडचण आपण त्याचं निराकरण करू शकतो. तर फक्त हीच अंगणवाडी नव्हे पण ज्या ज्या अंगणवाड्या अर्धवट राहिलेल्या आहे याच्या आधी आपण आणि तो फंड तर मिळणारच आहे जो जिल्हा परिषदेच्या मार्फत मिळतो. पण आता स्पेशल फंड आपण DPDC च्या अंतर्गत ठेवलेला आहे जिथे अडचण आहे अशा प्रकारची तिथे त्या सगळ्या गोष्टी कलेक्टरच्या अतिरिक्त ते पैसे येत असतात आणि तिथले जे पालकमंत्री आहे त्यांच्या परवानगीने ते पैसे आपण वितरित करतो आणि ते आपण करू पुढच्या वेळेला. या सगळ्या गोष्टी इथे सॉल्व्ह होतील.